नमस्कार शिक्षक मित्र आणि मैत्रिणी. मी सविता प्रमुख पाटील, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा विकले रेकॉर्डिंग. मागच्या भागात आपण गुगल चाचणी सोडविल्यानंतर मुलांना ऑनलाईन प्रमाणपत्र आपोआप कसं मिळतं याविषयी माहिती बघितली होती. पण हे प्रमाणपत्र गुगल फॉर्ममध्ये इनबिल्ट असलेलेच मिळत होते. परंतु आज आपण स्वतः क्रिएट केलेले प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना कसे मिळेल याविषयी आपण यात माहिती बघणार आहोत. याप्रमाणे आपण आपलं गुगल सर्च इंजिन ओपन करून घेऊया. त्यामध्ये आपल्याला गुगल ड्राईव्हवर आपण ज्या प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत त्या सर्व इथे आपल्याला पाहायला मिळतील. त्यापैकी आपण तयार केलेली प्रश्नपत्रिका इथे ओपन करून घेऊया. प्रश्नपत्रिका ओपन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं इंटरफेस दिसते. यामध्ये रिस्पॉन्स पण आपण बघणार आहोत. आपण स्वतः तयार केलेले प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मिळेल याविषयीची माहिती आपण यातून घेत आहोत. आपली प्रश्नपत्रिका अशा प्रकारे दिसणार आहे. आता आपण यामध्ये स्वतः क्रिएट केलेली नवीन प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना कसे द्यावे याविषयी इथे आपण बघणार आहोत. तर आपण इथे या टूल बारमध्ये हा ॲडॉन्स इथे इन्स्टॉल केलेला आहे, त्याला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर सर्टिफाईड EM अशा प्रकारचा आपल्याला एक नवीन मेनू दिसेल. त्यातला हा शो सर्टिफाईड कंट्रोल्स आपण हा एक इथे सुरू करणार आहे. सर्टिफाईड अशा प्रकारे ओपन होईल. हा इथे आपण ऑन करून घेतला आहे. ही सेटिंग आपल्याला माहीतच आहे. विद्यार्थ्यांना किती % मिळाल्यानंतर प्रमाणपत्र मिळावं याविषयीची ही सेटिंग आहे. पाहिजे तर तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या पद्धतीने करून घेऊ शकाल. पुढे महत्त्वाचा विषय म्हणजे टेम्पलेट्स. आपण खालच्या भागात बघितल्याप्रमाणे इथे इनबिल्ट वेगवेगळे टेम्पलेट्स आपल्याला विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्याकरिता दिलेले आहेतच. परंतु आज आपण स्वतः तयार केलेले टेम्पलेट इथे कसं ॲड करणार याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. इथे आपण क्लिक केल्यानंतर सगळ्यात शेवटी यूज कस्टम टेम्पलेट हा एक प्रकार आहे. आपण याला क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन प्रकारची अशी विंडो ओपन होईल. यामध्ये आता आपण सिलेक्ट न्यू फाईलवर क्लिक करणार आहोत. अशा प्रकारे एक नवीन विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये आपण जे प्रमाणपत्र डेकोरेट केलेले असू त्याची सगळ्यांची इथे यादी असणार आहे. तर महत्त्वाचा भाग हे प्रमाणपत्र आपण इथे कसे अटॅच केले याविषयी थोडे जाणून घेऊया. तत्पूर्वी आता ही विंडो मी इथे बंद करते. गुगल ड्राईव्ह ओपन करून त्या गुगल ड्राईव्हमधून आता आपल्याला एक गुगल स्लाईड ब्लँक प्रेझेंटेशन आपल्याला घ्यायचं आहे. ब्लँक प्रेझेंटेशन घेतल्यानंतर ती स्लाईड अशा प्रकारे ओपन होईल. ही ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे टेम्पलेटचे बॅकग्राऊंड करता वेगवेगळे इथे प्रकार सुद्धा दिलेले आहेत. परंतु आपण स्वतः तयार करणार असल्यामुळे आपण याचा उपयोग करणार नाही. ते याला बंद करून देऊया. आता ही स्लाईड याचं जे लेआउट आहे आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. म्हणून स्लाईड आणि त्यानंतर इथे लेआउटमधून आपल्याला इथे प्लेन लेआउट आपण निवडणार. आता महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला या गुगल स्लाईडवर आपल्या आवडीनुसार पाहिजे तसं प्रमाणपत्र इथे लिहिता सुद्धा येणार आहे. त्याकरता इथे टेक्स्ट बॉक्स, इमेजेस, हे इमेजेस आपण ऑनलाईन किंवा आपल्या कॉम्प्युटरवरून सुद्धा घेऊ शकणार आहोत. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे ड्राईव्हमधून, फोटोजमधून किंवा URL, कॅमेरा या वेगवेगळ्या प्रकारे इमेजेस आपण इथे इम्पोर्ट सुद्धा करणार आहोत. त्याचप्रमाणे विविध शेप्स, लाईन्स, बॅकग्राऊंड, लेआउट, थीम, ट्रान्झिशन या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे दिलेल्या आहेत. आपल्याला जे प्रमाणपत्र इथे तयार करायचं आहे पॉवर पॉईंटमध्ये तयार केलेले आहे. या प्रकारचं एक प्रमाणपत्र तयार करून ठेवलेलं आहे. हेच प्रमाणपत्र आपण तिथे इम्पोर्ट करणार
आहोत. इम्पोर्ट केल्यानंतर हे प्रमाणपत्र आपल्याला त्या दिलेल्या स्लाइडवर योग्य पद्धतीने ॲडजस्ट करून इथे घेऊ. अशा प्रकारे हे प्रमाणपत्र मी इथे आणून ठेवलं आहे. आता महत्त्वाची बाब अशी, ज्या विद्यार्थ्याने ही प्रश्नपत्रिका सोडविली असेल त्या मुलाचे नाव इथे येणं आवश्यक आहे. त्याकरता इथे टेक्स्ट बॉक्स हा घेतला, अशा प्रकारे ड्रॉ करून घेतला. आपल्या कॉम्प्युटरवर शिफ्ट दाबून महिरपी कंस दिलेले आहेत, ते कंस मी दोनदा लेफ्टला घेतले. आता इथे फुल नेम अशा प्रकारे मी इथे टाकून घेतलं. परत हा महिरपी कंस पूर्ण केला. पूर्ण करताना 2 कंस आपल्याला टाकायचे आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे इथे कुठल्याही प्रकारचा स्पेस आपल्याला द्यायचा नाही. या शब्दाला आपल्याला आवश्यकतेनुसार आपण बदल सुद्धा करू शकणार आहोत. यामध्ये इथे वर बोल्ड करूया, त्याचा फॉन्टचा आकार वाढवून घेऊया आणि त्या शब्दाचा कलर सुद्धा इथे बदलून घेऊ आणि या शब्दाच्या मागे हा जो हायलाइट कलर सुद्धा आपल्याला अशा प्रकारे देऊ शकणार आहोत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे विद्यार्थ्याने किती टक्के मिळवले हे सुद्धा आपल्याला या प्रमाणपत्रात दाखवता येईल. त्याकरता परत टेक्स्ट बॉक्स घेतला, तो या चाचणीच्या या शब्दाच्या पुढे मी टाकला. परत महिरपी कंस डाव्या हाताला दोनदा. आता इथे पर्सेंट हा शब्द लिहायचा आहे. आता परत महिरपी कंस पूर्ण. या शब्दाला बोल्ड करूया, त्याचा फॉन्टचा आकार वाढवून घेऊया. त्याचा अशा प्रकारे आपण या फॉन्टचा कलर सुद्धा बदलून घेणार आहोत आता. आणि पाहिजे त्या ठिकाणी आपल्याला हा कंस असा हलवता सुद्धा येणार आहे. मुलांनी प्रश्नपत्रिका सोडविल्यानंतर कुठल्या तारखेला ही प्रश्नपत्रिका सोडवली त्याची सुद्धा नोंद होणे तेवढंच क्रमप्राप्त आहे. म्हणून आपण इथे दिनांक या सदराखाली टेक्स्ट बॉक्स घ्यायचा, ड्रॉ करून घेणार. महिरपी कंस डावीकडे दोनदा आणि इथे आता डेट हा शब्द आपण लिहून घेणार. त्यानंतर महिरपी कंस इकडे पूर्ण करणार. परंतु पुन्हा एक महत्त्वाची बाब हीच की कुठल्याही प्रकारचा स्पेस आपल्याला या ठिकाणी द्यायचा नाही. अशा प्रकारे आपण ह्या गोष्टी पूर्ण करून घेतलेल्या आहेत. प्रमाणपत्रातील सर्व गोष्टी पूर्ण केल्यानंतर आपल्याला या प्रमाणपत्राच्या स्लाइडला इथे डाव्या बाजूला नाव देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी या स्लाइडला नाव ठेवलेलं. आपण परत आपल्या गुगल फॉर्म कडे जाणार आहोत. आपल्या गुगल फॉर्मला ओपन करूया. इथे आपण मिनिमाइज करून ठेवलेलं होतं सर्टिफाईड, ते ओपन करूया. त्यानंतर इथे आता यूज कस्टम टेम्पलेट याला ओपन करून सिलेक्ट फाईल करूया. पण जे प्रमाणपत्र आता बनवलेलं आहे ते इथे दिसतंय, त्याला मी ओपन केलं. सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह चेंजेस. अशा प्रकारे आपली ही इथपर्यंतची प्रक्रिया पूर्ण झाली असून आता ॲडव्हान्स मध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची एक नवीन विंडो इथे सुरू होणार. यामध्ये नेम ऑफ सेंडर, कोणीही प्रश्नपत्रिका पाठवली त्याचं नाव, त्या प्रश्नपत्रिका थोडक्यात सब्जेक्ट, त्याचप्रमाणे सेंड इमेज म्हणजे आपल्याला हे प्रमाणपत्र इमेज पाहिजे की PDF स्वरूपात पाहिजे हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आपण इमेज हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे आणि अशा प्रकारे सेव्ह चेंजेस. एवढी प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे आपली. हे झाल्यानंतर लिंक कॉपी करून तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवू शकता. अशा प्रकारे जेव्हा विद्यार्थी प्रश्नपत्रिका सोडवेल त्या विद्यार्थ्याला त्याच्या ईमेलला आपोआप हे प्रमाणपत्र मिळेल. धन्यवाद.